अध्यक्ष महोदय, मी कोणत्या पक्षाचा हा विषय महत्वाचा नाहीये. मी कुठल्या बाजूने बसलोय हा विषय महत्वाचा नाहीये. मी भाजप शिवसेनेच्या पक्षाला पाठिंबा दिला आणि म्हणून मी शक्ती हलवाची हा विषय महत्वाचा नाहीये. अध्यक्ष महोदय, विषय महत्वाचा आहे. जो काम कष्ट करणारा आमचा शेतकरी आहे, 8 घंटे आम्ही मेहनत केल्यानंतर रक्त आटवतोय, पाणी आटवतोय, घाम गाठतोय. अध्यक्ष महोदय, त्याच्या हाती येतं काय? दूध. अरे तुमच्या राज्यात जर तुमच्या भागातला एखादा नुकसान होत असत आणि एखादा कायदा येत असत आणि त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघाचं नुकसान होत असेल तर मैं बोल नहीं सकता हूं कि मेरी पार्टी की सरकार है. आज जे मरण पावले ना अध्यक्ष महोदय, नदीत किंवा नाल्यात होऊन जास्त नाही मेले, खर पडून जास्त मरण पावले, झोपीत मेले, पुरी दिवाळ अंगावर आली, झोपीत नवरा बायको लेकरा सहित मरण पावले. पण मी शेतकऱ्याच्या बाजूने बोलू का नाही बोलू?